So let's start. चालू करूया आपण. लास्ट लेक्चर वी हॅव सीन डिफरंट न्यूमरिकल्स बेस्ड ऑन मॅथमॅटिकल मेथड. स्केलर वेक्टरवरती आपण जे न्यूमरिकल्स बघितले त्यामध्ये ऍडिशन असेल किंवा युनिट वेक्टरच्या संदर्भात न्यूमरिकल असतील और पॅरल वेक्टर असतील किंवा ते मॅग्निट्यूड किंवा डायरेक्शन कशी फाइंड आउट करायची, हाऊ टू फाइंड आउट मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन, हे यावर आपण काही न्यूमरिकल्स बघितले. त्यानंतर त्यामध्येच पुढे कंटिन्यू करूया. काल एक क्वेश्चन बघितलेला आपण की शो दॅट द वेक्टर्स आर पॅरलल. म्हणजे जर वेक्टर पॅरलल असतील, वेक्टर जर पॅरलल असतील तर त्यांचा जो क्रॉस प्रोडक्ट आहे हा क्रॉस प्रोडक्ट काय होतोय, झिरो होतोय. क्रॉस प्रोडक्ट हा काय होतोय, झिरो होतोय. क्रॉस प्रोडक्ट किंवा त्यालाच आपण काय म्हणतोय, वेक्टर प्रोडक्ट म्हणतोय किंवा साईनच्या टर्ममध्ये जो प्रोडक्ट येतोय हा काय होतोय, झिरो होतोय. कारण पॅरल वेक्टर असतील तर त्यांच्यामध्ये जो असणारा अँगल आहे हा किती असणार आहे, 0 डिग्री असणार आहे. मग पॅरल वेक्टर असतील तर अँगल 0 डिग्री झाला, त्यामुळे साइन 0 हा काय असतो, 0 असतो. तसंच जर एक न्यू स्टेटमेंट, तसंच जसं मी पॅरल वेक्टरसाठी दिलं तसंच एक न्यू स्टेटमेंट मी काय करते की जर वेक्टर परपेंडिक्युलर असेल तर थिटा किती असणार आहे, 90 डिग्री असणार आहे. थिटा हा 90 असेल तर कॉस काय होतो, त्यावेळी 0 होते. कॉसची व्हॅल्यू काय होते, 0 होते. आणि कॉस म्हणजे कोणता प्रोडक्ट असतोय, स्केलर प्रोडक्ट असतोय किंवा डॉट प्रोडक्ट असतोय. याची व्हॅल्यू काय होत्या, 0 होत्या. येतं लक्षात. म्हणजे जर दोन वेक्टर किंवा दोनपेक्षा जास्त वेक्टर म्युच्युअली परपेंडिक्युलर असतील तर त्यांचा जो डॉट प्रोडक्ट जो आहे त्यांचा जो स्केलर प्रोडक्ट आहे हा काय होतोय, 0 होतोय. म्हणजे तेच आपल्याला काय करायचं आहे, शो दॅट करायचं आहे. तर ए बार, बी बार आणि सी बार ह्या दोन वेक्टर दिल्यात. फर्स्ट आपण काय करूया, ए बार डॉट बी बारचा डॉट प्रोडक्ट परफॉर्म करूया. स्केलर प्रोडक्ट, स्केलर प्रोडक्ट मध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, स्केलर प्रोडक्ट मध्ये आपण रूल्स बघितल्यात, एक्स एक्स कंपोनंट, वाय वाय कंपोनंट आणि झेड झेड कंपोनंट. म्हणजे जशी ऍडिशन आणि सबट्रॅक्शन मध्ये आपण एक्स एक्स कंपोनंट, वाय वाय कंपोनंट किंवा झेड झेड कंपोनंट हे काय करतोय, दोन्ही वेक्टरचे ऍड किंवा सबट्रॅक्ट करतोय. तसेच स्केलर प्रोडक्ट करताना जे एक्स वाय आणि झेड कंपोनंट आहेत हे ऍडजस्टंट एक्स वाय झेड कंपोनंट हे काय करायचे, मल्टिप्लाय करायचे. म्हणजे इथं फर्स्ट मल्टिप्लिकेशन कशाचं झाले बघा, 2 into 3. 2 into 3 किती होणार आहे, 6. 2 into 3 काय होणार आहे, 6 होणार आहे. इथं चुकून जे साईन आली हे काय पाहिजे होतं, मल्टिप्लिकेशनचं पाहिजे होतं. फर्स्ट मिस्टेक आहे. त्यानंतर 2 into 3 किती झालं, हे 2 आय कॅप आणि इथला जो आय कॅप आहे तो 3 आहे. 2 into 3 6 झालं. त्यानंतर हे +3 into -6 किती होणार आहे, -18 होणार आहे. -18 केलं मी. 6 into 2 किती होणार आहे, प्लसच आहे. 6 into 2 +12 झालं. देन 6 - 18 + 12 is a 0 because I dot j, j dot k, k dot I are all the zeros and remaining all combination means I dot I or j dot j, k dot k are 0. K dot k are 0. Similarly, we have to perform next product, scalar product, a b bar dot c bar. B bar dot c bar. B bar is a vector 3 I cap minus 6 j cap plus 2 k cap. Then what, c bar is next vector 6 I cap plus 2 j cap minus 3 k cap. Then multiply adjacent I cap j cap k cap component. First multiplication is 3 into 6 18. Then second multiplication -6 into 2. -6 into 2 काय होणार आहे, -12 होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट मल्टिप्लिकेशन 2 into -3 काय होणार आहे, -6. If we get the 18 minus 12 minus 6 is equal to 0. Hence a bar dot b bar, the dot product is also 0 and b bar dot c bar is also 0. Hence scalar product, we get scalar product is a 0. Therefore the vectors are perpendicular to each other or they are mutually perpendicular. म्हणजेच त्यांच्यामध्ये किती अँगल असणार आहे, प्रत्येका ह्याच्यामध्ये 90 डिग्री अँगल असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन इज ऑन, जसं लास्ट लेक्चर मध्ये आपण बघितले वेक्टर प्रोडक्ट कसा फाइंड आउट करायचा. वेक्टर प्रोडक्ट इज ऑल्सो कॉल्ड एज क्रॉस प्रोडक्ट. ह्याला आपण काय म्हणतोय, एकतर क्रॉस प्रोडक्ट असं म्हणू शकतोय किंवा साइन प्रोडक्ट असं म्हणू शकतोय. क्रॉस प्रोडक्ट किंवा साइन प्रोडक्ट असं सुद्धा म्हणू शकतोय. तर वेक्टर प्रोडक्ट कसा परफॉर्म केलाय बघा, ए क्रॉस बी आय जे कॅप, एक्स ए वाय ए झेड, बी एक्स बी वाय बी झेड. म्हणजे 3/3 चा डिटर्मिनंट आहे. 3/3 चा डिटर्मिनंट सगळ्यांना सॉल्व्ह करता येतोय. त्यामध्ये फक्त फर्स्ट टर्म काय झाली बघा. आता आय कॅप साठी सॉल्व्ह केलं, 3 into 3. 3 into 3 काय केलं, 3 केलं. त्यानंतर आय कॅप मायनस
तर आय कॅप आणि आय कॅप सॉरी आय इंटू जे कॅप जर असेल तर क्रॉस प्रोडक्ट आपण कसा करतोय, तर इथं वी ऑलरेडी नोन अबाउट हाऊ टू परफॉर्म अ क्रॉस प्रोडक्ट और हाऊ टू सॉल्व 3/3 डिटर्मिनंट कसा सॉल्व करतो हे सगळ्यांना माहित आहे. आय कॅप साठी हा जो मायनर आला 3 2 -1 -3चा फर्स्ट प्रिन्सिपल डायगोनल 3 इंटू -3 मायनस सेकंड डायगोनल 1 -1 इंटू 2 त्यानंतर आय कॅप प्लस जे कॅप साठी सिमिलर, फक्त तिथं टर्म काय असणार आहे मायनस जे कॅप असणार आहे. पण जर तुम्ही इथं जो क्रॉस प्रोडक्ट आहे हा इंटरचेंज केला तर ही टर्म काय झाली प्लस झाली थोडक्यात. तर जे कॅप साठी फर्स्ट प्रोडक्ट काय होणार आहे 2 इंटू -3 म्हणजे 2 इंटू -3 आणि -1 इंटू 1 त्यानंतर. पण ह्या टर्म दोन काय केल्यात इंटरचेंज केल्या, त्यामुळे इथं जे प्लस साईन आहे म्हणजे इथं जे मायनस साईन असायला पाहिजे होतं ते काय झालं प्लस झालं. म्हणजे ही टर्म सेकंड घेतल्या आणि ही टर्म काय घेतल्या फर्स्ट घेतल्या, ह्या दोन टर्म इंटरचेंज केल्या. त्यानंतर प्लस के कॅप 2 इंटू 2 आणि 3 इंटू 1 म्हणजे हे जर परफॉर्म केलं हे -9 झालं, हे -1 इंटू 2 प्लस 2 मायनस मायनस प्लस झालं, त्यानंतर -1 त्यानंतर हे प्लस झालं -2 इंटू 3 6 होणार आहे. त्यानंतर के कॅप काय झाला 2 इंटू 2 4 आणि 3 इंटू 3 सॉरी 3 इंटू 1 देन -9 इंटू 2 किती होणार आहे -7 होणार आहे. त्यानंतर -1 प्लस 6 किती झालं 5 झालं. त्यानंतर 4 3 किती झालं 1 कॅप झालं. दिस इज द रिझल्टंट वेक्टर. आता असं पण विचारलं जाऊ शकते की ह्या रिझल्टंटची काय फाइंड आउट करा मॅग्निट्यूड आणि काय फाइंड आउट करा डायरेक्शन, असा क्वेश्चन पण विचारला जाऊ शकतोय. मग मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन कशी फाइंड आउट करायची हे आपल्याला माहित आहे. त्यानंतर नेक्स्ट कंपोनंट नेक्स्ट आहे ते काय क्वेश्चन दिलाय तर दोन व्हेक्टर दिल्यात आपल्याला. नेक्स्ट क्वेश्चन बघा, एक V1 5 I कॅप प्लस 2 J कॅप, त्यानंतर V2 I कॅप मायनस 6 J कॅप आर परपेंडिक्युलर टू इच अदर. Determine the value of a V1 and V2 perpendicular to each other at theta 90 degree. तर A कॅपची व्हॅल्यू काय करायची फाइंड आउट करायची. जर ह्या दोन वेक्टर परपेंडिक्युलर असतील तर डॉट प्रोडक्ट, तर कोणता प्रोडक्ट डॉट प्रोडक्ट म्हणजेच त्याला आपण काय म्हणतोय क्रॉस प्रोडक्ट किंवा त्यालाच आपण काय म्हणतोय स्केलर प्रोडक्ट. हा जो काय असणार आहे तो काय असणार आहे झिरोच्या इक्वल असणार आहे जर परपेंडिक्युलर असतील तर. सिमिलर म्हणजे त्याचे काय केले रिप्रेझेंटेशन केले, यांचा जो डॉट प्रोडक्ट आहे हा कोणाच्या इक्वल दाखवला झिरोच्या इक्वल दाखवला. फर्स्ट मल्टिप्लिकेशन काय झालं 5 इंटू ए 5 इंटू ए आय डॉट आय आणि जे डॉट जे हे काय होणार आहे 1 रिमेनिंग ऑल द झिरोज. त्यानंतर 5 इंटू ए केलं तसंच 2 इंटू -6 2 इंटू काय केलं -6 केलं म्हणजे इथं काय झालं 5 यायला प्लस इथं -12 हे कोणाच्या इक्वल आहे झिरोच्या इक्वल आहे. कारण का डॉट परपेंडिक्युलर जर वेक्टर असतील तर त्यांचा डॉट प्रोडक्ट झिरो असतोय. म्हणजे ते -12 इकडे आल्यावर प्लस झालं म्हणजेच हे 5 इथं मल्टिप्लाय ते इकडे डिवाइड झालं. ए ची व्हॅल्यू काय आली 12 डिवायडेड बाय 5. ए ची व्हॅल्यू वी गेट 12 divided by 5. Next question is from integral calculus. डिफरन्शिएशन आणि इंटिग्रेशन वरती थोडेफार क्वेश्चन आहे. त्यामध्ये डिफरन्शिएशनचा जो क्वेश्चन आहे मॅथमॅटिक्सचा थोडाफार पार्ट आहे. एक फंक्शन दिले आपल्याला एक्स साइन एक्स, ह्याचं काय करायचं डिफरन्शिएशन करायचं आहे विथ रिस्पेक्ट टू एक्स. फर्स्ट मी एक रूल सांगतो, एक्स रेस टू एन असेल त्याचं जर आपण डिफरन्शिएशन परफॉर्म केलं तर ते डिफरन्शिएशन काय होते एन एक्स रेस एक मिनिट एक्स रेस टू एन असेल तर त्याचं डिफरन्शिएशन आपण केलं तर ते काय होते एन मायनस 1 एन एक्स रेस टू एन मायनस 1 म्हणजे पॉवर 1 न कमी होते आणि इथं पॉवर ही काय होत्या ॲज अ कोइफिशियंट मिळते आपल्याला. हे एक्स रेस टू एनचं डिफरन्शिएशन. आणि त्यानंतर जर साइन एक्स असेल तर साइन एक्सचं डिफरन्शिएशन आपल्याला काय होते कॉस एक्स. साइन एक्सचं डिफरन्शिएशन आपण काय करतोय कॉस एक्स करतोय. पण इथं फंक्शन जर बघितलं तर हे फंक्शन प्रोडक्टच्या टर्ममध्ये प्रोडक्टच्या टर्ममध्ये जर असेल फंक्शन तर प्रोडक्टच्या टर्ममध्ये आपल्याला एक नवीन रूल आहे. तर डिफरन्शिएशन कसं केले बघा इथं डी बाय डी एक्स एक्स साइन एक्स. तर डिफरन्शिएशन करताना प्रोडक्ट रूल काय आहे फर्स्ट टर्म ॲज इट इज, फर्स्ट टर्म तुम्ही ॲज इट इज ठेवा. फर्स्ट टर्म इथं काय आहे एक्स, त्यानंतर डिफरन्शिएशन ऑफ सेकंड टर्म काय आहे साइन एक्स त्याचं डिफरन्शिएशन प्लस
डिफरन्शिएशन ऑफ फर्स्ट टर्म म्हणजे एक्सचं डिफरन्शिएशन आणि सेकंड टर्म ॲज इट इज साइन एक्स काय राहिलं ॲज इट इज राहिलं. दिस इज द प्रोडक्ट रूल. हा काय आहे तुमचा, हा जो आहे हा काय आहे, हा जो आहे हा काय प्रोडक्ट रूल आहे. हा काय प्रोडक्ट रूल. म्हणजेच परत एकदा सांगतो मी, इथं फर्स्ट टर्म ॲज इट इज ठेवली एक्स, त्यानंतर डिफरन्शिएशन ऑफ सेकंड प्लस डिफरन्शिएशन ऑफ फर्स्ट, नंतर डिफरन्शिएशन ऑफ सॉरी सेकंड टर्म ॲज इट इज. मग इथं एक्स काय राहिलं ॲज इट इज राहिलं फर्स्ट. बघा इथं एक्स ॲज इट इज राहिलं, साइन एक्सचं डिफरन्शिएशन आता मी सांगितलं तसं कॉस एक्स येणार आहे प्लस एक्सचं जे डिफरन्शिएशन आहे पॉवर इथं काय आहे 1, इथं 1 मायनस एन मायनस 1 केलं म्हणजे 1 मायनस 1 काय होणार आहे 0 आणि एनी नंबर रेस टू 0 हे काय होणार आहे 1. म्हणजे इथं एक्सचं डिफरन्शिएशन काय आलं 1 आलं आणि साइन एक्स ही टर्म ॲज इट इज राहिली. म्हणजे तुमचं फंक्शन ओव्हरऑल काय झालं साइन एक्स प्लस एक्स कॉस एक्स. हे तुमचं कशाचं डिफरन्शिएशन झालं, एक्स साइन एक्सचं काय झालं डिफरन्शिएशन झालं. येतं लक्षात. त्यानंतर नेक्स्ट डिफरन्शिएशन आहे ते एक्स रेस टू 4 प्लस कॉस एक्स. आता जसं सांगितलं तोच रूल आहे. एक्स रेस टू एनचं डिफरन्शिएशन काय होणार आहे पहिलं, आता इथं प्रोडक्ट मध्ये नाही ऍडिशन मध्ये, त्यामुळे सेपरेट डिफरन्शिएशन परफॉर्म करायचं. एक्स रेस टू 4चं डिफरन्शिएशन काय होणार आहे, पॉवर 1 न कमी झाली एन मायनस 1 आता जसा रूल सांगितला, आणि ही जी पॉवर आहे 4 ही इथं काय आली ॲज अ कोइफिशियंट आली. म्हणजे आता जसं मी सांगितलं एक्स रेस टू एन असेल तर त्याचं काय होणार आहे एन एक्स रेस टू एन मायनस 1 होणार आहे. आणि जर कॉस एक्स असेल किंवा हा कॉस एक्स आहे, कॉस एक्स जर असेल तर त्याचं डिफरन्शिएशन काय होते मायनस साइन एक्स होते. म्हणजेच इथं फर्स्ट एक्स रेस टू 4 आहे, एक्स रेस टू 4 ची पॉवर 1 न जर रिड्यूस झाली तर ती काय झाली 3 आणि ती ॲज अ काय आली कोएफिशियंट आली 4. त्यानंतर कॉस एक्सचं डिफरन्शिएशन काय झालं मायनस साइन एक्स. क्लिअर. हे फंक्शन जे आहे ते ऍडिशन मध्ये होतं, त्यामुळे डिरेक्टली आपल्याला प्रोडक्ट रूल वगैरे काय वापरायची गरज नाहीये. त्यानंतर नेक्स्ट आहे ते एक फंक्शन दिले एक्स डिवायडेड बाय साइन एक्स. त्यासाठी एक रूल दिलाय तुम्हाला, किंवा कोशंट रूल वापरला तरी चालेल तर, किंवा एक इथं जनरल फॉर्म्युला दिलाय, हा जनरल फॉर्म्युला जरी वापरला तरी चालेल. दोन फंक्शन आहेत इथं एक्स इज इथं, एक f1x आणि दुसरं f2x. तर रूल काय आहे 1 बाय f2x ॲज इट इज आहे असं ठेवा. त्यानंतर डिफरन्शिएशन ऑफ f1x म्हणजे पहिल्या फंक्शनचं डिफरन्शिएशन घ्या मायनस मायनस त्यातून f1x हे जे फंक्शन आहे ते ॲज इट इज, आणि खाली काय करा f2x चा स्क्वेअर ह्या फंक्शनचा सेकंड फंक्शनचा स्क्वेअर आहे, आणि त्यानंतर त्याला मल्टिप्लाय काय डिफरन्शिएशन ऑफ सेकंड फंक्शन. हा रूल दिलाय फॉर्म्युला दिलाय. किंवा ह्या ज्यामध्ये कोशंट रूल मॅथमॅटिक्स मध्ये माहित असेल तर कोशंट रूल यूज केला तरी चालतोय. त्यामध्ये बघा फर्स्ट अकॉर्डिंग टू डिफरन्शिएशन फर्स्ट 1 बाय f2x, f2x हे फंक्शन काय साइन एक्स मी ॲज इट इज लिहिलं साइन एक्स इंटू डिफरन्शिएशन ऑफ f1x, f1x हे फंक्शन काय एक्स आहे म्हणजे डिफरन्शिएशन ऑफ एक्स डिवायडेड बाय म्हणजे डिफरन्शिएशन ऑफ एक्स मायनस f1x ॲज इट इज म्हणजे पहिलं फंक्शन ॲज इट इज ठेवा, पहिलं फंक्शन काय एक्स, एक्स ॲज इट इज ठेवलं. त्यानंतर जे सेकंड फंक्शन आहे त्याचा स्क्वेअर आहे, म्हणजे साइन एक्स हे सेकंड फंक्शन आहे त्याचा काय केलं स्क्वेअर केला साइन स्क्वेअर एक्स, आणि त्यानंतर त्याला मल्टिप्लिकेशन काय डिफरन्शिएशन ऑफ सेकंड फंक्शन म्हणजे साइन एक्सचं काय केलं मल्टिप्लिकेशन दिलं. येतं लक्षात. त्यानंतर काय झालं 1 बाय साइन एक्स काय झालं 1 बाय साइन एक्स डिफरन्शिएशन ऑफ एक्स काय येणार आहे 1 येणार आहे आता जसं मी सांगितलं. त्यानंतर एक्स डिवायडेड बाय साइन स्क्वेअर एक्स ॲज इट इज समोर राहिली, आणि साइन एक्सचं डिफरन्शिएशन काय होणार आहे कॉस एक्स. म्हणजेच हे टर्म ऍडजस्ट केला तर 1 बाय साइन एक्स पहिली टर्म आली मायनस कॉस एक्स इथं मल्टिप्लाय करा एक्स कॉस एक्स डिवायडेड बाय साइन स्क्वेअर एक्स ही काय आली सेकंड टर्म आली. इट इज अ डिफरन्शिएशन ऑफ दिस फंक्शन. इथं जे मल्टिप्लिकेशनचं जास्त थोडं मोठं आहे ना ते मल्टिप्लिकेशनचं आहे, आणि हे कॉस एक्स आहे म्हणजे एक्स आणि मल्टिप्लिकेशनच्या सिम्बॉल मध्ये कन्फ्युजन होऊ शकते. आता जसा मी हा रूल सांगितला हा रूल जसा वापरला जो तुम्हाला नोटबुक पुस्तकात बुक मध्ये दिलेलाच आहे, त्या जागी क्वेश्चन रूल पण तुम्ही काय करू शकताय यूज करू शकताय. नो डाऊट. त्यानंतर आत्ताचा जसा रूल आहे तोच रूल वापरून एक्स सोडवले तर डिफरन्शिएशन कोणाचं परफॉर्म करायचं आहे साइन एक्स कॉस एक्सचं परफॉर्म करायचं आहे. तर साइन एक्स कॉस एक्सचं डिफरन्शिएशन हे आता मी दोन मेथडनं जाऊ शकतोय. तर फर्स्ट मेथड काय आहे साइन एक्स अपॉन कॉस एक्स हे काय असते टॅन एक्स असते, आणि टॅन एक्सचं जर डिफरन्शिएशन घेतलं तर ते काय येते सेक स्क्वेअर एक्स येते.
म्हणजे दिस इज द आन्सर. tan x चं डिफरन्शिएशन घेतलं तर ते डिरेक्टली काय मिळते मला sec square x मिळते. हे मला सोडवावं लागत नाही. म्हणजे जर सोडवलं तरी चालेल. आता जसं मी मल्टिप्लिकेशन केलं त्या टाईप मध्येच आहे. सोडवलं तरी काय प्रॉब्लेम नाही. आता जसं मी रूल वापरला नाही तर डिरेक्टली तुमचा आन्सर काय मिळतेच. त्यानंतर इंटिग्रेशनसाठी एक्सचं इंटिग्रेशन घ्यायचं आहे. लोअर लिमिट हे इंटिग्रेशनचं सिम्बॉल आहे. इथं लोअर लिमिट 1 आहे, अप्पर लिमिट 5 आहे. एक्स dx इज इंटिग्रेशन कॉन्स्टंट आहे. इंटिग्रेशनचा कॉन्स्टंट आहे. तर ह्या फंक्शनसाठी इंटिग्रेशनचा एक रूल एक्स रेस टू एन चं इंटिग्रेशन असेल तर एक्स रेस टू एन प्लस 1 डिवायडेड बाय एन प्लस 1. हे काय झालं इंटिग्रेशनचा रूल झाला. त्यामध्ये इंटिग्रेशन कसं प्रोग्राम केलं बघा एक्स dx एक्स रेस टू 1 इथं एक्स ची पॉवर काय नाही म्हणजे इथं 1 असणार आहे. एन प्लस 1 म्हणजे 1 प्लस 1 2 झालं आणि खाली पण काय झालं 1 प्लस 1 2 झालं. अप्पर लिमिट 5 लोअर लिमिट 1. तर अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट काय करा पुट करा काय होते अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट. अप्पर लिमिट एक्सच्या जागी पुट केलं 5 चा स्क्वेअर 2 ॲज इट इज मायनस लोअर लिमिट पुट केलं 1 चा स्क्वेअर 2 ॲज इट इज. दोन्हींचा डिनॉमिनेटर सेम आहे त्यामुळे 25 मायनस काय केलं 1 केलं कारण 5 चा स्क्वेअर 5 चा स्क्वेअर काय होणार आहे 25 आणि 1 चा स्क्वेअर 1च होणार आहे. 25 मायनस 1 केलं डिवाइडेड बाय 2. 25 मायनस 1 काय होणार आहे 24 डिवाइडेड बाय 2. किती आलं आन्सर माझं 12. गॉट इट. येतं लक्षात. अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट हा इंटिग्रेशनचा रूल आहे. त्यानंतर इव्हॅल्युएट द फॉलोइंग इंटिग्रल. पुन्हा तसंच जर साइन एक्सचं इंटिग्रेशन करायचं असेल तर साइन एक्सचं डिफरन्शिएशन जसं कॉस एक्स होतं तसं साइन एक्सचं जे इंटिग्रेशन आहे हे काय असते मायनस कॉस एक्स असते साइन एक्सचं इंटिग्रेशन. तर इव्हॅल्युएट करायचं आहे लोअर लिमिट 0 आहे अप्पर लिमिट पाय बाय 2 आहे. पाय बाय 2 म्हणजेच हा अँगल किती असणार आहे 90 असणार आहे आणि 0 म्हणजे हा अँगल 0 डिग्रीचा आहे. तर फर्स्ट साइन एक्सचं जे इंटिग्रेशन आहे काय मायनस कॉस एक्स अप्पर लिमिट पाय बाय 2 लोअर लिमिट 0. तर आपण काय करतो अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट. तर मायनस साइन कॉमन काढलं कॉस पाय बाय 2 मायनस काय केलं कॉस 0. आता कॉस पाय बाय 2 म्हणजेच 90. कॉस 90 किती असतो 0 आणि कॉस 0 किती असतो 1. म्हणजे इथं काय झालं 0 मायनस 1 आलं आणि मायनस 1 आणि हे मायनस 1 काय झालं प्लस 1 झालं. म्हणजे याचं जे इव्हॉल्युशन आहे इव्हॉल्युशनचा आन्सर काय झालं 1 झालं. क्लिअर. तर इंटिग्रेशन मध्ये इंटिग्रेशन परफॉर्म केल्यानंतर अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट ह्या दोन व्हॅल्यू व्यवस्थित लक्षात. अप्पर लिमिट मायनस आपण काय करतोय लोअर लिमिट करतोय. आलं लक्षात. ओके. सो नेक्स्ट लेक्चर थर्ड तिसरा टॉपिक आपण मोशन इन प्लेन हा टॉपिक काय करूया स्टार्ट करूया.